आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि या जयंतीनिमित्त कणकवली शहरात गेली 39 वर्ष शिवजयंती साजरी करणारे मंडळ आपल्यासोबत आहे। छत्रपती शिवाजी महाराज चौक मित्रमंडळ म्हणून आहे आणि या चौकामध्ये आपण आहोत आणि आज सकाळपासून मोठी रिंग आहे। छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी संपूर्ण नेते आहेत, त्यानंतर मग काही कार्यकर्ते आहेत, त्यानंतर सर्व शिवभक्त हे येतात। आज या मंडळाची आपण चर्चा करणार आहोत। 39 वर्ष एकंदरीत या मंडळाची स्थापना होऊन म्हणजे मंडळ शिवजयंती साजरी करताय। 39 वर्षापूर्वी ज्यावेळी आम्ही या चौकाला छत्रपती शिवाजी महाराज चौक असं नाव दिलं, त्यावेळी मला वाटतं त्यावेळी मी तर 7वीमध्ये असेल। त्यावेळी आमच्या डोक्यामध्ये अशी एक कल्पना आली की बाबा आपण या चौकाला काहीतरी मोठं असं नाव देऊया। त्यावेळी फक्त जुना ऑक्ट्रे नाका असं नाव होतं। मग माझ्या डोक्यात एक कल्पना सुचली, आपण छत्रपती शिवाजी महाराज चौक करूया। मग त्यावेळी आमचं इथलं मंडळ म्हणजे त्यावेळी आम्ही एक मंडळ स्थापन केलं। त्या मंडळाचे पहिले अध्यक्ष संजय कानेकर म्हणून होते। पंचायत समितीसमोर त्यांचं हॉटेल होतं। मग हा छत्रपती शिवाजी महाराज चौकाचा बोर्ड लावतानाच मुळी इथे जरा परिस्थितीच वेगळी असल्यामुळे आम्ही त्या कानेकरांच्या बरोबर समोरच एक पत्रा म्हणजे मला वाटतं त्यावेळी तो पार्लेजीचा हे असेल पार्लेजीचा हे होता डबा होता। तो डबा फोडून त्याच्यावर मी माझ्या हस्ताक्षराने शिवाजी चौक असंच लिहिलेलं त्यावेळी लक्षात हां पहिलं। आणि तो बोर्ड आम्ही तिथे लावला। बाबा आता त्याला हार घालून हे कोण करेल, तर आम्ही त्यावेळी आमचे कृष्णा सावंत म्हणून इथे होते, कॉन्ट्रॅक्टर होते कृष्णा सावंत। तर त्यावेळी त्यांनी आम्हाला साथ दिली। आमचे मंडळाचे त्यावेळी अध्यक्ष होते संजय कानेकर। त्यावेळी मंडळात मला वाटतं मी सेक्रेटरी म्हणून संजय पारकर सेक्रेटरी होते आणि असे आमचे सर्व इथले रहिवासी होते मंडळात। पण आम्ही त्यावेळी श्रीफळ देऊन ते नाव त्या बोर्डाला हार घालायला मी कृष्णा सावंत यांना बोलवलं आणि कृष्णा सावंतने आम्हाला त्यावेळी ते उद्घाटन केलं। थोडक्यात नाव दिलं आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौक। त्याच्यानंतर मी दरवर्षी आम्ही सर्व मंडळ शिवजयंतीला कॅरम, बुद्धिबळ, बॅडमिंटन स्पर्धा भरू 4 नंबर शाळेमध्ये आणि अशा विविध उपक्रमाने आम्ही शिवजयंती फार आनंदाने उत्साहाने सर्व जाती जमातील सर्व धर्मीय असे मिळून आम्ही हे शिवजयंती साजरी करू। त्यावेळी परिस्थिती काय होती आणि आत्ता नेमकी परिस्थिती काय आहे? त्यावेळी म्हणजे शिवजयंती छत्रपती शिवाजी मानणाऱ्यांची जी बरं वर्ग होता आणि आत्ताचा वर्ग आहे, काय सांगाल? त्यावेळी परिस्थिती अशी होती की कणकवली शहर हे छोटंसं गाव होतं। त्यावेळी ग्रामपंचायत होती आणि त्यावेळी या ठिकाणाला एक वेगळं महत्त्व होतं मात्र, कारण हा ॲक्ट्रॉय नाका म्हणून प्रसिद्ध होता पूर्वीपासून आणि हा सर्वात गजबजलेला चौक कणकवली शहरातला हा प्रसिद्ध चौक होता। परंतु त्याला नावही कुठे काय चौक म्हणून नाव नव्हतं आणि सर्वप्रथम म्हणजे आम्ही त्यावेळी एक छोटी मुलं म्हणजे एक 18, 19, 15 वर्षाची 20 वर्षाची अशी सगळे मुलं आम्ही होतो त्यावेळी सर्वांनी एकत्र येऊन ठरवलं की या चौकाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव द्यायचं आणि ते सर्वप्रथम आम्ही दिलं। त्यानंतर या ठिकाणचे सर्व लोक एकत्र येऊन या चौकाचं जे नामकरण झालं ते नामकरण होऊन शिवजयंतीचा उत्सव या ठिकाणी दरवर्षी साजरा व्हायला लागला। त्या काळात कैलासवासी विजयराव नाईक उद्योजक आणि तत्कालीन काँग्रेसचे नेते यांनी या ठिकाणी मोठं योगदान दिलं। हे जे प्रथम शिवाजी महाराजांचा जो चौथरा उभा राहिला आणि त्यावर मूर्ती उभी राहिली, त्याच्या चौथऱ्याचं काम त्यांनी स्वतःहून आम्हाला करून दिलं स्वतःच्या पैशातून आणि बाकीची जी काही खर्च लागणार होता तो आम्ही सर्व तरुणांनी मिळून एकत्रित संपूर्ण कणकवली शहरात फिरून निधी संकलन केलं आणि त्यातून हा शिवाजी महाराजांचा पुतळा त्यावेळी उभा राहिला। तो अखंड गेल्या काही म्हणजे आता राणेसाहेबांनी मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे त्यांनी आता 2 वर्षापूर्वी हा पुतळा चेंज झाला, परंतु तत्पूर्वीपर्यंत हा पुतळा जसाच्या तसा रस्त्याच्या कडेला होता आणि आज रोजी एवढी परिस्थिती बदलत चाललेली आहे की कणकवली शहरात हा पुतळा आता हे एक वेगळ्या कारणास्तव या ठिकाणी चर्चेत आलेला होता, कारण तो रस्त्याच्या मध्ये यायचा। हायवेचं रुंदीकरण झालं, मग तदनंतर हायवेच्या कामानंतर तो या ठिकाणी बसवला गेला आणि आता या पुतळ्याचं सुशोभीकरण करायचं हाही एक म्हणजे काम
शिल्लक राहिलेलं आहे आणि ते नगरपंचायतीच्या माध्यमातून कणकवली नगरपंचायतीने मंजूरही करून आणलेलं आहे. तर ते सुशोभीकरणाचं काम याच्यानंतर चालू होईल आणि या चौकाला एक वेगळी हे प्राप्त होईल. आणि आता जे समोरच आपलं सांस्कृतिक भवन होत आहे त्या निमित्ताने या चौकाची जी वृद्धी व्हायची आहे त्याचा पाया आता रचला जातो आहे, शुभारंभ रचला जातो आहे आणि यापुढे हा चौक पूर्वीप्रमाणेच गजबजलेला दिसेल. या चौकाचे शिवाजी चौक मित्रमंडळ, छत्रपती शिवाजी महाराज चौक मित्रमंडळ आता जे झालेलं आहे ते यापुढेही अशा प्रकारचे कार्यक्रम आणि लोकांना सुविधा उपलब्ध करून देत राहील अशी मी ग्वाही देतो. धन्यवाद. आत्ता नेमकी काय कशी जयंती साजरी होते, सकाळपासून कोणकोणते कार्यक्रम असतात? नाही या त्या ठिकाणी सर्व पक्षीय, सर्व धर्मीय, सर्व पक्ष येतात पाहुणे. त्यांचं सर्वांचं शिवाजी महाराजांना शुभेच्छा आपण शिवजयंतीमार्फत देतो. आता एकंदरीत कशी साजरी होते, सध्या काय नियोजन कार्यक्रमाचं सकाळपासून संध्याकाळपर्यंत? मोठ्या उत्सवात शिवजयंती उत्सव साजरा केला जातो. अनेक मंडळे या ठिकाणी आम्हाला भेट देतात, अनेक लोकप्रतिनिधी भेट देतात, अनेक लोक शिवप्रेमी इथे भेट देतात आणि मोठ्या उत्सवाने शिवजयंती साजरी केली जाते. तसेच इथे अनेक कार्यक्रम केले जातात. वक्तृत्व स्पर्धा म्हणा किंवा आणि असे शिवकालीन स्पर्धा बिर्धा असे अनेक कार्यक्रम साजरे करून शिवजयंती मोठ्या उत्सवात साजरी केली जाते. निश्चितच आपण बघतोय की गेली 39 वर्ष ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती या मंडळाच्या माध्यमातून साजरी केली. विविध कार्यक्रम देखील घेतले जातात आणि अशाच पद्धतीने हे काम अखंड हे करत राहतील हीच आपली यामध्ये त्यांना शुभेच्छा आहेत. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली.